विनायक फिल्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी धमाकेदार डिसेंबर ऑफर। सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता। या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। श्री विनायक फिल्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। अधिक माहितीसाठी संपर्क 9423 98 97 81, 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76। नियम आणि अटी लागू। सालेवाडा परिसरात तुळजा कॉम्प्लेक्स सांडपाणी पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत मिसळत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय। या सांडपाण्यामुळे परिसरातील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय। वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय। या घटनेची नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी दखल घेतली असून कार्यवाही करण्याची ग्वाही दिली आहे। शेजारी आमचे तुळजा कॉम्प्लेक्स आहे, तर शेजारच्या तुळजा कॉम्प्लेक्स ड्रेनेजचं आणि संडासाचं पाणी तर टाकीतनं पूर्ण हे बाहेर येते। हे येण्या जाण्याची पूर्ण वाड्यातली मार्ग आहे, बाजूला बिल्डिंग आहे, इथं माणूस उभा राहू शकत नाही, एवढं घाण वास येते। आणि आता हेच पाणी पूर्ण आमच्या विहिरीपर्यंत गेलेलं आहे। वारंवार म्युन्सिपाल्टीमध्ये कंप्लेंट देऊन त्याच्यावर काही ॲक्शन झालेली नाही। आता सतत 3 वर्ष आम्ही ह्याच्या मागे आहोत। त्यानंतर हा गडगा पण पडायला आला आहे। गडग्याची क्वालिटी बघा, खालून पूर्ण कोसळ म्हणजे पूर्ण तो अजीर्ण झालेला आहे। कधी पडणार? लहान मुलं खेळतात, येतात जातात, कोणाला काही पडलेलं नाही। वारंवार आम्ही अर्ज दिला आहे आणि आता हेच पाणी पूर्ण विहिरीपर्यंत गेलेलं आहे आमच्या। आता तेच घाण पाणी आम्हाला प्यावं लागणार। त्याच्यावरती काय असेल तर लवकरात लवकर म्युन्सिपाल्टीने ॲक्शन घ्यावी। तर आम्ही कोर्टामध्ये दावा घालणार की बाजूचा बाबा सदर बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये संडासच्या टाक्या किती आहेत आणि त्यांचं ड्रेनेज सिस्टम कुठपर्यंत गेलेलं आहे ते बघा, त्याची चौकशी करा। त्यांनी एक प्लांट लावलेला आहे, तो प्लांट आता किती वर्ष चालू आहे की बंद आहे, कोणी येऊन त्याचे बघितलेलं नाही ना कोणाला माहिती आहे। हे घाण पाणी पण नेहमी येत असतं। आपली बसलेली आहे म्युन्सिपाल्टीची, त्यामध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्षाने याच्यात तात्काळ लक्ष घालून याचं काय असेल ते नियोजन करावं।